इयत्ता दुसरी, विषय मराठी, घटक भाज्यांचे भांडण, आजीचे जेवण, पाठ्यपुस्तक पान क्रमांक 20। एक होती आजी, एके दिवशी पिशवी घेऊन ती गेली बाजारात। बाजारातून तिने भाज्या आणल्या आणि स्वयंपाक घरात एका टोपलीत भरून ठेवल्या। आजी बाहेर जाताच टोपलीतून बाहेर पडले एक वांगे। ते म्हणाले, मी आहे तुमचा राजा, तुम्ही माझे ऐकायचे। तोच एक भोपळा म्हणाला, मी मोठा आहे म्हणून मीच आहे राजा। टोमॅटो चिडून म्हणाले, नाहीच मुळी, मी आहे लाले लाल, मीच आहे राजा। कांदा म्हणाला, माझे ऐका, सर्व भाज्या चवदार करणारा मीच आहे राजा। गाजर आणि काकडी भांडण सोडवण्यासाठी धडपड करू लागली, पण कोणीच ऐकेना। तेवढ्यात आजी परत आली, तिच्या हातात विळी होती। तिने कांदा कापला, टोमॅटो चिरले, कोथिंबीर निवडली धुतली, बटाटे उकडले आणि बनवली झक्कास भाजी। भोपळा कापून भाजी केली, वांगे भाजून भरीत केले, काकडी चिरून कोशिंबीर केली। भाज्यांनाही गंमत वाटली, सगळ्यांची एकमेकांशी गट्टी झाली। मिरच्या वाटून चटणी केली, गाजर किसून हलवा केला, नातवासाठी ताट वाढले, जेवण मग थाटात झाले। या पाठावरील स्वाध्याय अभ्यासूयात। 1 ते 2 शब्दात उत्तरे लिहा। प्रश्न पहिला, आजी पिशवी घेऊन कोठे गेली? बाजारात। खूप छान। प्रश्न क्रमांक 2, आजीने बाजारातून काय आणले? भाज्या। टोपलीतून कोण बाहेर आले? भाज्या। कोणाचे भांडण झाले? भाज्यांचे। भाज्यांचे भांडण सोडवण्यासाठी कोण कोण धडपड करू लागले? गाजर आणि काकडी। आजीने भरीत कोणत्या भाजीपासून बनवले? वांगे। अगदी बरोबर। आजीने काकडीचा कोणता पदार्थ बनवला? कोशिंबीर। आजीने कशाचा हलवा बनवला? गाजराचा। कोणाची एकमेकांशी गट्टी झाली? सर्व भाज्यांची। आजीने कोणासाठी ताट वाढले? नातवासाठी। शाबास। मुलांनो, तुमच्या इयत्तेतील अनेक व्हिडिओच्या लिंक स्क्रीनवर दिसत असलेल्या डिस्क्रिप्शन मध्ये दिलेल्या आहेत। व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राइब, शेअर आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून माझे प्रत्येक नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील।